आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. विद्यार्थ्यांनी झाडे जगवण्यासाठी पुढाकार घ्यावा. आमदार सौ शशिकला जोल्ले, भिवशीत विद्यार्थ्यांना 100 रोपांचे वाटप, झाडे जगवण्याचा दिला संदेश. निपाणी तालुक्यातील भिवशी येथे वन विभागाच्या वतीने वृक्ष लागवडीचे आयोजन करण्यात आले होते. जत्राटा भिवशी मार्गावर गणेश मंदिराजवळ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून रोपे लावण्यात आली. चिकोडी वन विभागाच्या वतीने तालुक्यात 1000 झाडांची लागवड करण्यात येणार आहे. परिसरातील नागरिकांनी लाभ घेण्यासाठी संपर्क साधून झाडे लावण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन आमदार सौ जोल्ले यांनी यावेळी केले. याप्रसंगी अॅडव्होकेट संजय शिंद्रे, प्रकाश शिंदे, अप्पा सोढवणे, दादू कांबळे, राणी हरदारे, रघुनाथ चौगले, आरबी मगदुम, रघुनाथ शिंदे, मधुकर पाटील, सचिन पाटील, नितीन पाटील, किशोर हरदारे, काकासो मेंच, रामगोंडा पाटील, सबगोंडा पाटील, संजय पाटील, बबन भोसले, विश्वास भोसले, वनाधिकारी श्री गणाचारी, शेती अधिकारी श्री उपार यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी भिवशीहून शिवाजी भोरे. आज इथं जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपले जे काही फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि त्याचे अधिकारी आपले गणाचारीजी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि ह्या भागाचे एक आमदार म्हणून आज पर्यावरण दिवस साजरा केला जातो आहे. आणि त्या पर्यावरण दिवस साजरा करणं हे आणि त्याच्यामध्ये झाडं लावणं एवढंच नाही आणि त्यांना जगवणं हे फार महत्त्वाचं आहे. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಭಿವಶಿ ಗ್ರಾಮದ ಸಮಸ್ತ ನಾಗರಿಕರಿಗೆ ವಂದಿಸುತ್ತಾ ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ಮಾನ್ಯ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಮೇಡಮ್ರಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ ಇವತ್ತು ನಾವು ವಿಶ್ವ ಪರಿಸರದ ಅಂಗವಾಗಿ ಭಿವಶಿಯಲ್ಲಿ ವನಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಾಗೂ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಸಿ ವಿತರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಆ ಪ್ರಕಾರ ಶಾಲೆಯ ಮಕ್ಕಳಿಗೆ 100 ಸಸಿಗಳನ್ನು ತಂದ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರ ಕಡೆಯಿಂದ ವಿತರಿಸಿ ಆ ಸದರಿ ಮಕ್ಕಳ ಸಸಿಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ತಮ್ಮ ಮನೆ ಹಿಂಬದಿ ಅಥವಾ ಸ್ವಂತ ಜಮೀನಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಹಚ್ಚಿ ಅವು ತಾವು ಹೆಂಗೆ ಮಕ್ಕಳು ಹೆಂಗೆ ಬೆಳೀತಾರಲ್ಲ ಹಂಗೆ ಅದನ್ನು ಸಸಿಗಳನ್ನು ಬೆಳೆಸಬೇಕಂತ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಭಿವಶಿ ಯೇತೆ ಆಮಚ್ಯಾ ನೇತ್ಯಾ ಯಾ ಭಾಗಾಚ್ಯಾ ಆಮದಾರ್ ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿ ಯಾಂಚ್ಯಾ ನೇತೃತ್ವಾಖಾಲಿ ಆಣಿ ಅರಣ್ಯ ಖಾತ್ಯಾಚ್ಯಾ ಸಹಕಾರ್ಯಾನ 100 ಝಾಡಾಂಚೆ ವಿತರಣ ಹೋತ ಆಯ್ ವಾಸ್ತವಿಕ ಆಜ हा एक जागतिक पातळीवरचा प्रश्न आहे की ग्लोबल हीट वॉर्मिंगच्या दृष्टीनं आज जग नेहमीच चिंतातूर आहे. अशावेळी त्याला एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे संपूर्ण भागामध्ये जास्तीत जास्त झाडांची जोपासना झाली पाहिजे.